नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी. शिवसेना नेते उदय सामंत नागपुरात दाखल. आज सकाळी उदय सामंत नागपुरात दाखल झाले. फडणवीस ठाकरे यांच्या भेटीसंदर्भातील प्रश्नांवर बोलताना ते म्हणाले की दोघांमधील चर्चा ही महाराष्ट्राच्या विकासासंदर्भात होती आणि ती योग्य असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. संबंध देखील बघितलेलं आहे, परंतु मी काल रात्रीपर्यंत 11-11:15 सिंधुदुर्गामध्ये होतो, आता मी नागपुरात आहे. त्याच्यामुळे नक्की चर्चा काय झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या विकासाची जर चर्चा झाली असेल तर हेच महाराष्ट्राला अपेक्षित आहे, हेच राजकारण महाराष्ट्राला अपेक्षित आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या विकासाच्या निमित्तानं किंवा OBC आरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल किंवा मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, तर दोन नेत्यांची चर्चा झाली असेल तर ते महाराष्ट्राच्या भल्यासाठीच आहे. राणेंना वगळून भाजप सेना आताही एकत्र येऊन शिवसेना पक्षानं कोणाबरोबर युती करावी, कोणाबरोबर आघाडी करावी, कोणाबरोबर सरकार स्थापन करावं किंवा करू नये, याचे सगळेच्या सगळे निर्णय हे माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब घेत असतात. ते पक्षप्रमुख आहेत, आमची सगळ्यांची त्यांच्यावर श्रद्धा आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे साहेब जो काही निर्णय घेतात तो आम्हाला बंधनकारक असतो, राहतो आणि शिवसैनिक म्हणून आम्ही तो मानतो. ज्या शिवसैनिकांनी भाजपचं कार्यालय फोडलं होतं ते शिवसैनिक काल संजय राव त्यांच्या बाजूला उभे होते, त्यामुळे भाजप टीका करतात की आम्ही म्हणत होतो की शिवसेना गुंडांचा पक्ष आहे, ते स्पष्ट झालंय. मला असं वाटतं की भावना जी व्यक्त झाली किंवा ज्या पद्धतीनं त्याचा मी उल्लेख केला की समोरनं ॲक्शन झाली त्याच्यावर रिॲक्शन झालेली आहे, त्याच्यामुळं पद देण्यामध्ये कुठच्या तरी गुंडाला पद दिलेलं आहे, कोणतरी गुंड आजूबाजूला उभे होते, हे बोलणं मला असं वाटतं की उचित नाही. त्याच्यामुळे संजय राऊत साहेबांच्या आजूबाजूला कोण उभे होते किंवा पद कोणाला दिलं याच्यापेक्षा ते शिवसैनिक आहेत किंवा युवासेनेचे होते आणि त्यांनी त्यांची प्रतिक्रिया म्हणून तशा पद्धतीनं कदाचित ते वागले असतील. मला असं वाटतं की त्याच्यातलं कोणीही गुंड नाही. यापुढे नारायणांची परत जी घसरली तर तसंच उत्तर दिलं जाईल. तर मी 3 वेळा सांगितलं की ॲक्शन चांगली असेल तर रिॲक्शन चांगलीच मिळते.